नमस्कार नमस्कार अपन आज या ठिकाणी या दुरंगी सामन्याच्या कार्यक्रमात जमलेलो आहे. दुरंगी म्हणजे नक्की काय या कार्यक्रमातून आपल्याला कळलं. दुरंगी म्हणजे सवाल जवाबाचा कार्यक्रम आधी असायचा. सवाल जवाबाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन तर व्हायचंच, परंतु लोकांचं प्रबोधन देखील व्हायचं, लोकांच्या ज्ञानात देखील भर पडायची. तो सवाल जवाबाचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी पाहतोय. आता इश्काचा नादकोळा दुरंगी सामना, खरा दुरंगी सामना. अग अबला म्हणती तुला साजने, अग अबला म्हणती तुला साजने, मेघ जातीचा मर्द गडी बघता बघता उतरून नक्षा होऊन जाऊ दे खरा करी परंतु नेहरीच गोडी पाण्याची
भरेल की भाव मना मदी घोड़ा ले भस्म कराया देवा उबरेल किसरा घोड़ा ले शाहीर हा जुडून विनंती करतो आपले हे सर्व रसिक प्रेक्षक आहेत ते जाणकार आहेत त्यांना फक्त तुमच्या दोघांकडे प्रेमाच्या माध्यमातून एक सवाल आणि जवाब एवढं होतं तुम्ही ऐकावा ऐकायचं ना सवाल जवाब लोकांसाठी लोकांसाठी आपण इथं जमलेला आहोत लोकांची इच्छा आहे सवाल जवाब ऐकायची तर सवाल जवाब ऐकायचे तर कशी घेतली झेपती साडा
अहो शास्त्रज्ञांचा कुठला सवाल आणलाय तुम्ही मध्येच काही मनाने फिरत येते काय आकाशात तुम्ही उत्तर येतं का तुम्हाला तर द्या नाही तर माझ्याकडे उत्तर आहे उत्तर आहे माझ्याकडे मी तुम्हाला म्हणजे चेक करून बघाव तुम्हाला काय चेक करून बघाव काय डॉक्टर आहे काय उत्तर द्या लवकर त्यांनी प्रश्न विचारलाय की शास्त्रज्ञांचा बाप कोण असेल आहे उत्तर काय बाई तू सवाल केला नवल वाटते बनामदी काय सवाल केला जवाब काय बा त्यांनी काय प्रश्न विचारला नवग्रह जे फिरत आहेत अख्ख्या ब्रह्मांडामध्ये आकाशामध्ये ते नवग्रह शास्त्रज्ञांनी सोडले पण ते नवग्रह खाली का पडत नाहीत तर त्याचं उत्तर असं आहे अग काय पाय तू सवाल केला अग काय पाय तू सवाल केला नवल वाटतंय मनामध्ये सवालाचा या जवाब देता शोभा होईल जगामध्ये ऐका अहो अनादिकालापासून आहे अनादिकालापासून आहे ठाऊक साऱ्या दुनियेला अनादिकालापासून आहे ठाऊक साऱ्या दुनियेला भगवंताची कृपा म्हणून मी काय म्हणू या क्रियेला तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं दडलेलं आहे या चार शब्दात अग नऊ ग्रहाचा सडा फेकला आकाशाच्या अंगणात शास्त्रज्ञांनी नऊ ग्रहाचा सडा फेकला आकाशाच्या अंगणात शास्त्रज्ञांचा बाप असे तो सूर्यदेव या दुनियेत प्रेमाचं भांडण होतं आणि समाज प्रबोधन एक रसिकांचं मनोरंजन करत करत रसिकांच्या मनामध्ये समाज प्रबोधनाचं एक वृक्ष तुम्ही लावत होता आणि रसिकांच्या ज्ञानामध्ये तुम्ही दोघांनीही भरपूर भर टाकलेले आहे वेळ कमी घ्या तुम्ही घ्या पण मी सांगतो आपल्याकडे 738 समाजाबाबत 738 येऊन दाखवा कोणी मी आपल्या समोर संसार जरी करायचं म्हटलं तरी संसारात दोन शाखा खरी महत्वाची असतात ती म्हणजे एक नवरा आणि एक बायको तसं लावणीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एक प्रकार आहे तो म्हणजे शाहिरांचा आणि हा लावणी निवडण्याचा आणि उत्तम असा संवाद जवळ सादर केलेला आहे जरा जोरात टाळ्या दोघांसाठी सगळ्यांचे घरा होईल आणि शेवटचा संवाद जवळ रजा घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो ही स्त्री आणि पुरुष ही नाण्याची दोन बाजू आहेत गाडीची दोन चाकं आहेत आणि आम्ही रसिक श्रोत्यांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी जमलो आणि रसिक श्रोत्यांचा आशीर्वाद मिळत राहतो आणि तेच मी या ठिकाणी सांगणार आहे अग स्त्री आणि पुरुष समान सारे
पुरुष समान सारे बाप ही आहे खरोखरी मना ठेवत नाही।